जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। महाराष्ट्रात पडलेला भीषण दुष्काळ, कोकणातील मासळीवर गोव्याने घातलेली बंदी, पाणी टंचाईग्रस्त गावांना निधी मिळावा यासह अन्य विषयांवर आमदार वैभव नाईक यांनी विधानसभेत आवाज उठविला। अध्यक्ष महोदय, गेले 2 दिवस सभागृहातील सर्वच सदस्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या पडलेल्या भीषण दुष्काळ संदर्भात चर्चा केली। खरं तर आम्ही ज्या भागाचं लोकप्रतिनिधी करतो त्या कोकणमध्ये या दुष्काळाची सल एवढ्या प्रमाणात नाही आहे, परंतु सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्यामुळे मात्र टंचाई, पिण्याच्या पाण्याच्या टंचाईचे मात्र प्रश्न यावेळी सुद्धा एप्रिल आणि मे मध्ये या 2 महिन्यात होणार आहे। त्यामुळे मला शासनाकडे एकच मुद्दा मांडायचा आहे की टंचाईमधील जी कामं येतील त्याला विशेष निधी यासाठी कोकणाला यावर्षी शासनाने द्यावा। खरं तर आमच्या भागातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राला हिरवा चारा मिळाला पाहिजे म्हणून सुद्धा या ठिकाणी आपली बियाण्याचं वाटप केलेलं आहे। संपूर्ण महाराष्ट्राला ज्याप्रमाणे देता येईल त्याप्रमाणे आपण या ठिकाणी हिरवा चारा देण्याचा प्रयत्न सुद्धा आमच्या भागातील, आमच्या मतदारसंघातील, आपल्या जिल्ह्यातील लोक शेतकरी निश्चित करत आहेत। खरं तर त्याचबरोबर मगाशी आशिष शेलार यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये मत्स्य दुष्काळ सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे। एवढंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जी मच्छी असते त्याला मोठं मार्केट हे गोवा आहे आणि गोव्यामध्ये गेले महिनाभर आपल्या जिल्ह्यात, आपल्या राज्यातील मच्छी घेण्यासाठी बंदी आणलेली आहे आणि ही बंदी लवकरात लवकर उठवावी म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रयत्न चालू ठेवलेले आहेत। मला माननीय मुख्यमंत्री, आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांनी लवकरच गोवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलून ही मत्स्य बंदी जी महाराष्ट्रावर आणलेली आहे गोवा सरकारने ती लवकरात लवकर उठवावी आणि या संदर्भात सुद्धा उत्तर माननीय मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरात द्यावं अशी मागणी या ठिकाणी आहे। त्याचबरोबर खावटी कर्जाचं कर्ज पूर्णपणे माफ केलं त्याबद्दल सुद्धा सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना जी शेतीबाबतीसाठी कनेक्शन आहेत ती कनेक्शन अजूनही पेंडिंग या ठिकाणी कनेक्शन आहेत, ती कनेक्शन लवकर शेतीबाबतीची दिली तर निश्चितपणे शेतकरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतीकडे वळतील आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो।